चला तर मग करूया इडली चिली। इथे मी 6 इडल्या घेतलेल्या आहेत। ह्या मी फ्रेश इडल्या घेतल्या आहेत, पण जर तुमच्याकडे आदल्या दिवशीच्या राहिलेल्या इडल्या असतील तरी सुद्धा तुम्ही वापरू शकता। आता मी इथे एकीकडे तेल गरम करत ठेवलंय आणि इडल्या आता आपण कट करून घेऊया। तेल गरम झालेलं आहे, इडल्या सुद्धा कट करून झालेल्या आहेत। आता आपण त्या डीप फ्राय करूया। इडल्या आपल्या शिजलेल्या आहेत, त्यामुळे आपण त्या मोठ्या गॅसवर पटापट तळून घ्यायच्या आहेत गोल्डन ब्राऊन कलरवर। इडल्या आपल्या छान क्रिस्पी झालेल्या आहेत, आता आपण काढून घेऊया। अशा प्रकारे आपण सगळ्या इडल्या तळून घेऊया। आपल्या इडल्या एकीकडे फ्राय होत आहेत, तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते की ह्या किती क्रिस्पी झाल्यात। खूप छान फ्राय झालेल्या आहेत। लहान मुलांना ना ह्या इडल्या अशाच खायला आवडतात टोमॅटो केचप बरोबर। आपल्या इडल्या फ्राय करून झालेल्या आहेत। इथे मी गॅस ऑन करून पॅन ठेवलेला आहे। त्यात आता आपण 3 ते 4 टेबलस्पून एवढं तेल घालून घेऊया। सगळ्यात आधी लसूण, ह्या 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत। 2 हिरव्या मिरच्या मध्ये कापून घेतलेल्या आहेत। 3 सुक्या मिरच्या थोडंसं फ्राय करूया। हा लसूण आपल्याला लाल करायचा नाहीये। त्यानंतर 2 कांदे असे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत, ते घालून घेऊया। एकदा फ्राय करूया। लसूण आपल्याला जास्त लाल नाही करायचंय। 1 मोठी सिमला मिरची, ह्याचेही मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत। चवीप्रमाणे मीठ। मीठ घालताना एक लक्षात ठेवायचे, सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे त्याच अंदाजाने आपण मीठ घालायचंय। मिक्स करूया। 1 टेबलस्पून सोया सॉस, 1 टीस्पून साखर, 1 टेबलस्पून टोमॅटो केचप, 1 टेबलस्पून चिली सॉस, 1 टेबलस्पून व्हिनेगर। मिक्स करूया। इथे आपण साखर घातली आहे ना, ती रेसिपीची जी टेस्ट आहे ते बॅलन्स करण्यासाठी घातलेली आहे, कारण सोय सॉस ही आंबट असतो, व्हिनेगर सुद्धा आंबट असतं, म्हणून आपण इथे साखर घातलेली आहे। कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालूया। थोडंसं पाणी घालून घेऊया। 2 ते 3 टेबलस्पून एवढं पाणी घातलंय। आता कॉर्नफ्लॉवर शिजवून घेऊया। आपली ग्रेव्ही रेडी आहे। आता आपण त्यात इडली घालून घेऊया। फ्राय केलेली इडली आपण ग्रेव्हीमध्ये छान मिक्स केली आहे। आता कांद्याची पात घालूया। आता छान मिक्स करूया। अशा प्रकारे आपली इडली चिली तयार आहे। मग कधी करून बघताय? लगेच करून बघा। मला खात्री आहे की घरात सगळ्यांना नक्की आवडेल। करून बघा आणि मला कळवायला विसरू नका कशी झाली होती। आणि अशाच चटकदार रेसिपींसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी।